morning student, welcome back in our remaining part on the topic action time on page number 30. मुलांनो, आज आपण दिलेल्या चित्राला घेऊन काय काय करता येईल हे पाहणार आहोत. यासाठी आपल्याला एक उदाहरण समजावून सांगितलेले आहेत. आपण त्याचे वाचन आणि अर्थ समजून घेऊ आणि दिलेल्या उदाहरणाप्रमाणे नवीन चित्र घेऊन नवीन वाक्य तयार करू. चला तर मग मुलांनो, आपण उदाहरण समजून घेऊ. नाउ ओपन युअर बुक, पेज नंबर 13. ॲक्शन टाइम. क्वेश्चन नंबर 2. नेम द ऑब्जेक्ट इन द पिक्चर अँड से व्हॉट ऑल यू कॅन डू विथ इट. चित्रातील वस्तूंचे नाव सांगा आणि ती घेऊन काय काय करता येईल तेही सांगा. नाउ look at the chart carefully. It's an apple. We can eat it. आपण ते खाऊ शकतो. We can wash it. आपण ते धुवू शकतो. We can peel it. आपण ते सोलू शकतो. We can cut it. आपण ते कापू शकतो. We can slice it. आपण त्याचे तुकडे करू शकतो. We can cook it. आपण ते शिजवू शकतो. We can drop it. आपण ते खाली टाकू शकतो. We can catch it. आपण ते पकडू शकतो. We can throw it. आपण ते फेकू शकतो. We can buy it. आपण ते विकत घेऊ शकतो. We can sell it. आपण ते विकू शकतो. We can pick it up. आपण ते उचलू शकतो. मुलांनो, तुम्हाला वाक्य आणि त्याचा अर्थ समजलेला आहे. सफरचंदाला घेऊन आपण काय काय करू शकतो हे बघितले. आता आपण नवीन चित्र घेऊन नवीन वाक्य तयार करूया. नाउ द नेक्स्ट पिक्चर. इट्स अ बॉटल. म्हणजे बाटली. वी कॅन फिल द वॉटर इन द बॉटल. आम्ही किंवा आपण बाटलीत पाणी भरू शकतो. वी कॅन पुट द बॉटल इन द बॅग. आपण बाटली पिशवीत ठेवू शकतो. मुलांनो, अशाच प्रकारे तुम्ही दिलेल्या तक्त्यामधील योग्य शब्द घेऊन योग्य वाक्य तयार करू शकता. जसे वी कॅन वॉश इट. वी कॅन drop it. We can catch it. We can throw it. We can buy it. We can sell it. We can pick it up. Now the next picture. It's a cloth. म्हणजे कापड. We can fold the cloth. आपण कापडाची घडी करू शकतो. Second, we can use the cloth as a handkerchief. आपण कापडाचा उपयोग रुमालासारखा करू शकतो. We can use the cloth to wipe the blackboard. आपण कापडाचा उपयोग फळा पुसण्यासाठी करू शकतो. मुलांनो, अशा प्रकारे तुम्ही कापडाचा उपयोग काय काय करता येईल हे सांगू शकता. तसेच दिलेल्या तक्त्यामधील योग्य शब्द घेऊन योग्य वाक्य तयार करू शकता. जसे वी कॅन वॉश इट. वी कॅन कट इट. वी कॅन ड्रॉप इट. वी कॅन कॅच इट. वी कॅन थ्रो इट. वी कॅन बाय इट. वी कॅन सेल इट. वी कॅन पिक इट अप. Now the next picture. It's a sheet of paper. म्हणजेच कागदाचे पान. We can write on it. आपण त्यावर लिहू शकतो. We can roll it up. आपण त्याची गुंडाळी करू शकतो. मुलांनो, अजून तुम्ही नवीन वाक्य तयार करू शकता. आता आपण दिलेल्या तक्त्यामधील योग्य शब्द घेऊन योग्य वाक्य तयार करूया. जसे वी कॅन कट इट. वी कॅन ड्रॉप इट.
We can catch it. We can throw it. We can pick it up. Now the next picture. Flowers म्हणजे फुले. We can smell it. आपण फुलांचा वास घेऊ शकतो. We can make flower garlands. आपण फुलांचा गजरा करू शकतो. We can make a bunch of flowers. आपण फुलांचा गुच्छ करू शकतो. मुलांनो, अशाच प्रकारे तुम्ही नवीन वाक्य सुचवा आणि लिहा. आता आपण तक्त्यामधील काही वाक्य तयार करू. जसे We can drop it. We can catch it. We can throw it. We can buy it. We can sell it. We can pick it up. तर मग मुलांनो, आज आपण दिलेल्या चित्राला घेऊन काय काय करता येईल हे पाहिले. अशाच प्रकारे तुम्ही नवीन चित्र घ्या आणि नवीन वाक्य तयार करा. थँक्यू.